महाराष्ट्राची आर्थिक राजधानी म्हणणाऱ्या मुंबईमध्ये मात्र पुन्हा एकदा कोरोनानंतर ओमायक्रॉनचे शिरकाव झाला आहे. त्यामध्येच मात्र आता मिळालेल्या माहितीनुसार ओमायक्रॉनचे रुग्णसंख्या आता 10 वर पोहोचली आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबईमध्ये एकही रुग्ण आढळलेला नव्हता, पण अखेरीस मात्र आज पुन्हा एकदा 2 जणांना ओमायक्रॉनची लागण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की जोहान्सबर्गहून मुंबईला आलेल्या 37 वर्षीय तरुण 25 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये आला होता. त्याच्यासोबत त्याचे अमेरिकेतील महिला मैत्रिणीही होती, तिलाही ओमायक्रॉनची लागण झाल्याचं आढळून आलं आहे. दोघांनीही फायझरची लस घेतली होती. सध्या दोघांनाही कोणतीही लक्षणे नाहीत, परंतु दोघांवर 7 हिल्स रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. या दोघांच्या संपर्कात आलेले 5 हायरिस्क व्यक्ती आणि 315 किमी जोखीमचे संपर्क ओळखले आहेत. तर आधीचे डोंबिवलीमध्ये 1 तर पिंपरी चिंचवडमध्ये 6 तर पुण्यामध्ये 1 असे एकूण 10 रुग्ण आढळून आले आहेत.